चला हिंदीचं लोकभारती आहे 9वीचं, तुमचं इयत्ता 9वीचं. सगळ्यांना ऐकायचंय, आवाज तुमचा म्यूट ठेवा, फक्त ऐकून घ्या, नंतर काही डाऊट असेल मला विचारा. बघा, पहिलं आहे तुम्हाला चांदनी रात. हिंदी कसं सोपं आहे, थोडं सुरुवातीला म्हणतो थोडं सोपं आपण विषयाकडून सुरुवात करूया. चांदनी रात, चांदनी रात ये आपको क्या है, कविता है. देखिए चांदनी रात, और लिखी है मैथिली शरण गुप्त, इन्होंने यह लिखी है मैथिली शरण गुप्त. चलो देखो क्या क्या है उन्होंने. चारों चंद्र की चंचल किरणें खेल रही है खल जल थल में, स्वच्छ चांदनी बिछी हुई है अवनी और अंबर तल में. अवनी और अंबर तल में, अवनी और अंबर तल में, मतलब जब चांद होता है तो चांद की जो किरणें होती है वो सब जगह खेलती है. जल, जल मतलब पानी में खेलती है, थल मतलब जमीन पे भी खेलती खेलती है. देखो जल मतलब पानी, थल मतलब जमीन. तो चंद, चंचल किरणें, जो चंद्र है, चंद्र की जो किरणें हैं वह क्या होती है, जल में पानी में भी खेलती है और वो जमीन पे भी खेलती रहती है. स्वच्छ चांदनी बिछी हुई, चांदनी मतलब चंद्रमा का जो भी उजाला होता है उसे हम चांदनी कहते हैं. तो ये जो चांदनी है सब जगह बिछी हुई है. और अवनी, अवनी मतलब धरती, अंबर, अंबर मतलब आसमान. धरती और आसमान में यह चांदनी क्या हुई है, बिछी हुई है. ये जो पहला स्टांजा हमने अभी ले लिया है, देखिए फिर से बताता हूँ. चारों चंद्र की चंचल किरणें खेल रही है जल थल में, स्वच्छ चांदनी बिछी हुई है अवनी और अंबर तल में. अवनी और अंबर तल में. 2 मिनट रुकता हूँ, एक फोन आ रहा है, 2 मिनट रुकिए. बघा पुढे काय म्हटलं आपल्याला, आगे क्या दिया है. पुलक प्रकट करती है धरती हरित तृणों की नोकों से, मानो झूम रहे हैं तरु, तरु मतलब घास गवत, मंद पवन के, तरु मतलब पेड़, मंद पवन के झोंकों से. तो क्या होता है, देखिए धरती, धरती क्या कर रही है, पुलक प्रकट करती है धरती हरित तृणों के नोकों से. धीरे धीरे क्या होता है, बारिश आती है और बारिश आने के बाद धीरे धीरे क्या होता है, हरित तृण, तृण मतलब घास. तो धीरे धीरे घास आती है और क्या होता है, इस धरती को क्या होता है, ये धरती हमें क्या करती है, पुलक प्रकट करती है. मानो झूम रही है तरु, तो ये तरु है जो पेड़ है, ये पेड़ क्या होता है, मंद पवन के झोंकों से क्या होते हैं, धीरे धीरे झूलते रहते हैं. कैसे होते हैं, वो झूलते होते हैं, झूल रहे हैं. हाँ क्या ही, तुमचा आवाज म्यूट करून ठेवा सर्व, आवाज म्यूट करून ठेवा. हाँ आवाज म्यूट करून ठेवा. बघा, क्या ही स्वच्छ चांदनी है यह, क्या ही स्वच्छ चांदनी है यह, है क्या ही निस्तब्ध निशा, निशा मतलब रात, है स्वच्छंद सुमंद गंधव, निरानंद है कौन दिशा. तो आप देखेंगे कि रात में देखो क्या होता है, रात तो निस्तब्ध होती है, शांत होती है, निस्तब्ध शांत होती है. रात में सब कुछ शांत होता है, चांदनी स्वच्छ होती है और स्वच्छ सुमंद गंध, गंध मतलब क्या होता है, सुगंध, गंध मतलब क्या होता है, सुगंध. तो जो सुगंध होता है वो स्वच्छ सुमंद होता है कभी रात में, शाम में जब चांद आपको निकल आता है उस वक्त. बंद नहीं अब भी चलते हैं नियति नटी के कार्यकलाप, पर कितने एकांत भाव से, कितने शांत और चुपचाप. देखो रात में भी सब कुछ चल चल रहा होता है, हमारा पूरा शरीर चल रहा होता है रात में, रात में भी बहुत सारी चीजें चल रही होती है. ठीक है, नियति नटी, ये जो हमारी नियति है, जो भी हमारा दिन का जो कार्य है सब चलता रहता है, लेकिन रात में जो भी चलता है वो कैसे चलता है, एकांत भाव से, सब शांत होके चलता है, सब एकांत भाव से, सब शांत होके चलता है. और कितने शांत और चुपचाप सब चले होते हैं, कितने शांत और चुपचाप सब चलता रहता है. तुमसे आवाज थोड़ा करूँ ठेवा, रहे म्यूट करूँ ठेवा. तो इस तरह जो भी दिन और रात है, दिन और रात में बहुत सा अंतर होता है. दिन में जो भी
होता है रात में वही सब कुछ कैसे होता है, सब शांति से चलता रहता है। हे बिखेर देती वसुंधरा, है बिखेर देती वसुंधरा, आवाज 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 बंद ठेवा, तुमचा आवाज बंद ठेवायचा आहे, आवाज बंद ठेवायचा आहे, म्यूट करायचा आवाज, म्यूट म्यूट सगळ्यांचा आवाज, आवाज सगळ्यांचा म्यूट ठेवा। हा बघा, आवाज बंद ठेवायचा आवाज। हे बिखेर देती वसुंधरा, ये धरती जो है ये धरती क्या बिखेर देती है, मोती सबके सोने पर। हम जब सो जाते हैं तो ये वसुंधरा ये धरती हमें क्या करती है, मोती हमारे ऊपर बिखेर देती है, हमको अच्छी नींद आती है, हम सो जाते हैं। रवि, रवि मतलब सूरज, रवि बटोर लेता है उनको, रवि बटोर लेता है उनको सदा सवेरा होने पर। और रात में जो भी मोती बिखेर देती है वसुंधरा, उनको सुबह सुबह जो भी मोती होते हैं उनको रवि मतलब सूरज क्या करता है, बटोर लेता है, वो सबको इकट्ठा कर लेता है। किसके लिए, हम सबके लिए वो इकट्ठा करता है सदा सवेरा होने पर, करता है रवि करता है। आवाज आवाज तुमचा बंद ठेवा रे, म्यूट करून ठेवा आवाज, आवाज म्यूट करून ठेवायचा आवाज, आवाज म्यूट करून ठेवा, आवाज मिस करू का माझ्याकडून, आवाज म्यूट करून ठेवतो मी सगळ्यांचे, आवाज सगळ्यांचे म्यूट करून ठेवू का। पार्टिसिपंट तुमच्या आवाजच म्यूट करून ठेवा, हाँ झाला सगळ्यांचा आवाज बंद झाला, आवाज आवाज सगळ्यांचा म्यूट झालाय ना, बर मिस करून ठेवा तुमचा आवाज, तुम्ही सगळं आवाज म्यूट करत नाही ना म्हणून, बरं माझा आवाज तुम्हाला येतोय ना सगळ्यांना, माझा आवाज येतोय का, माझा आवाज हा ठीक आहे, तुमचा आता आवाज बंद, हा तुमचा आवाज बंद करून ठेवा, आता म्यूट करून ठेवा म्हणजे मला बरं पडेल, ते तुमचे सगळ्यांचे आवाज म्यूट करून ठेवा। साहिल पाटील आला वाटत, गुड, ठीक आहे ठीक आहे, आलं का प्रगती, गुड, बर बर, आवाज बंद करून ठेवा ना सगळ्यांचे, आवाज बंद करून ठेवा ना, इथे आवाज खूप गोंधळ होतो माझ्याकडे, आलो पार्टिसिपेट, हा आवाज तुमच्या मोबाईल मधून आवाज बंद करायचा, हा चला लक्ष द्या, माझा आवाज येतो ना सगळ्यांना, पुढे बघा, आवाज येत नसेल तसा हात वर करा म्हणजे मला कळेल तुमचा आवाज, मला येतोय ना आवाज, येतोय प्रगती आवाज येतोय ना, ठीक आहे चलो आवाज येतो ना, गुड। आरती चौधरी सगळे जाता येत आहे, जाता येत आहे बघा। और विरामदायिनी अपनी संध्या को दे जाता है शून्य शाम तनु जिससे उसका नया रूप छलकता है। देखो क्या होता है, रात के बाद दिन होता है, रात के बाद क्या होता है, दिन होता है, रवि आता है, सूरज आता है, वो सूरज दिन भर काम करके वो क्या करता है, जो भी उसने काम किया वो संध्या को शाम को दे जाता है, शाम क्या करती है वही जो भी है वो आपको किसको दे जाती है, रात को, मतलब ये जो दिन चलते रहता है, रात उसके बाद सुबह रवि आता है, सुबह सुबह आपको सूरज मिलता है, वह सूरज आपको विरामदायिनी अपनी संध्या को दे जाता है। तो आपको पता होगा कि हमेशा हमारी जो शाम होती है वह शाम कैसी होती है, विरामदायिनी, थोड़ा सा हम शाम को आराम करते हैं, तो इस वजह से हमारा, और आपको पता है कि शाम को, शाम सवेरे आपको जो रूप होता है धरती का वो अलग आपको दिखाई देता है, तनु मतलब रूप नया आपको दिखाई देता है। पंचवटी की छाया में है सुंदर पर्ण कुटीर बना, उसके सम्मुख स्वच्छ शिला पर धीर वीर निर्भीक मना। पंचवटी, पंचवटी का क्या होता है, जैसे देखो पंचवटी का मतलब होता है, देखिए पंचवटी, पंच मतलब पांच, तो जहां पे पंचवटी की छाया में है सुंदर पर्ण कुटीर बना, तो उस पंचवटी में क्या है, पंचवटी एक जगह है, तो वहां पे एक कुटीर, कुटीर मतलब झोपड़ी बनी है, वो सुंदर पर्णों की है, पर्ण मतलब पेड़ पत्ते पौधे, उसके सम्मुख स्वच्छ शिला पर, शिला शिला मतलब क्या होता है, बड़ा सा पत्थर, उसके सम्मुख स्वच्छ शिला पर धीर वीर निर्भीक बना, और इसके जो अर्थ है ये भी आपको दिए हुए,
जाग रहा यह कौन धनुर्धर, जबकि भुवन भर सोता है। भोगी कुसुमायुध योगी सा बना दुष्टिगत होता है। और देखो क्या होता है कि कुछ लोग, आपको पता होगा कि रात दिन कुछ लोगों को काम करना होता है, और इसमें आप देखोगे, देखो चांदनी रात, तो दिन भर भी हम काम करते हैं, रात में सो जाते हैं, रात में हमारे ऊपर चांदनी क्या करती है, अपना चांद अपनी चांदनी बिछाता है, रात को हम सब क्या करते हैं, दिन भर जो भी काम करते हैं, दिन भर काम करते हैं तो सब क्या होता है, थक जाते हैं, हम सो जाते हैं, और सुबह काम करने के लिए हमें क्या मिलती है, नई प्रेरणा हमें उनसे मिलती रहती है। तो इस तरह अगर आप देखोगे तो ये आपकी जो छोटी सी कविता हमने ले ली है, मैंने हिंदी मुद्दामून घेतला कारण थोडस सोपा आहे म्हणून म्हटलं, जरा सोप्याने आपण सुरुवात करावी। काल दोनच मुलं होती, आज तरी 10-12 जण आलेले आहेत, असू द्या, चांगली गोष्ट आहे। आता बघा, आता ही कविता मी तुम्हाला वाचायला सांगतो, पण ज्याला वाचायला सांगेल त्यानेच वाचायची, सगळ्यांनी वाचायचं नाही। आता मी तुम्हाला सगळ्यांना अनम्यूट करतोय, ज्याला वाचा सांगितलं त्यानेच वाचायचं, बाकीच्यांनी वाचू नका, आवाज चालूच करू नका तुमचा। कुठे गेलं कुठे गेलं, ऋतुराज वाचू शकतो, ऋतुराज नाही, साहिल, साहिल पाटील वाचता येईल का, वाच आणि आवाज चालू कर, अनम्यूट कर। चारु चंद्र की चंचल किरणें हाँ खेल रही है जल थल में, बराबर स्वच्छ चांदनी बिछी हुई है हाँ। और अंबर, अंबर तल में, तल बस, में। बस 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 थाम, तो पुड़े नेक्स्ट, प्रगति वाच, आवाज आवाज अनम्यूट कर, आवाज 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 तुझा अनम्यूट कर, आवाज चालू कर, आवाज चालू कर, आवाज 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 तुझा आवाज नाही येत, आवाज तुझा आवाज येत नाहीये, आवाज अनम्यूट करायचा, अनम्यूट आता येतो का, येतो येतो आता येतो, बोल। पुलक हाँ पुलक प्रकट करती है धरती, हरी तृणों की नोकों से बरोबर मोनो झूल रहे है तूर भी मंद पवन के जोलों से, बरोबर नेक्स्ट थाम हाँ, कौन है वाच, सिमरन, सिमरन वाच, प्रगति आवाज बंद कर तू जाता, तिथंच क्लिक कर, जिथं मग शिकेला तिथंच क्लिक करायचं, प्रगती वाच आपलं, सिमरन वाच, सिमरन वाच, आवाज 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 अनम्यूट कर, सिमरन, सिमरन हाँ स्टार्ट, एक मिनट चालू, अब खाली घेतो, हाँ क्या ही स्वच्छ चांदनी है, काय दिसत नाही का, मोठं करू हा आता ओके, थांब घेतला तुम्ही, क्या ही स्वच्छ चांदनी, हा दिसत आता मोठे दिलं, स्क्रीन मोठी करून घेतली, हा हा निरानंद है कौन दिशा, निरानंद है कौन दिशा, साहिल शेडगे, साहिल शेडगे वाच, आवाज अनम्यूट कर, आवाज आवाज चालू कर, आवाज अनम्यूट कर, आवाज अनम्यूट कर, आवाज आवाज ठीक है, नाही आवाज येते, हा प्रज्ञा आवाज, प्रज्ञा आवाज अनम्यूट करायचा, आवाज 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 हाँ आवाज बंद नहीं, अभी
हाँ वाच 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 बंद नहीं अब भी चलते हैं वाच वाच बंद नहीं भी चलती है नियति नति के कार्यकलाप हाँ कितने एकांत भाव से कितने शांत और चुपचाप बरोबर आता बघा मी आता ही पोएम झाली आहे तर तुम्ही काय करायचं आहे बघा हाचा व्हिडिओ जो आहे ना हा पूर्ण रेकॉर्ड करून व्हिडिओ पाठवतोय मी तर तुम्ही ही पोएम लिहायची आणि याचे काही क्वेश्चन आन्सर आहेत ते पण आपण बघूया आपल्याकडे अजून 10 मिनिटं आहेत तर हा ठीक आहे आता इथे बघा तुम्हाला काही शब्द दिलेत हा बघा इथे शब्द संसार मध्ये तुम्हाला काही शब्द दिलेत ते पण वाचून घेऊया आपण कोण इथे वाचायला आता कोणाचा आवाज येतो साहिल शेडगे आवाज येतोय का आता शब्द संसार दिसतोय वाच साहिल शेडगे आरती ऋतुराज आरती ऋतुराज हे कोण आहे OPWTM हे कोण आहे आवाज येत नाहीये दिसत नाहीये बर साहिल शेडगे वाच बघा ठीक आहे चला तुम्ही नका वाचू मीच वाचतो काय दिलं तुम्हाला इथे पुलक पुलक म्हणजे काय रोमांच किंवा खुशी कार्यकलाप म्हणजे गतिविधी जे आपलं दिवसभर चालतं ते कुटीर कुटीर म्हणजे काय झोपडी किंवा कुटिया निर्भीक निर्भीक म्हणजे निडर धनुर्धर धनुर्धर म्हणजे तिरंदाज कुसुमायुध म्हणजे अनंग कामदेव दृष्टिगत जो दिखाई पडता हो जो दिखाई पडता हो वो क्या होता आपका दृष्टिगत होता है हा? अभी देखिए इसके आगे हम थोड़ा क्वेश्चन आंसर इसका देखेंगे जो भी हमें समझ जितना आएगा देखिए क्या है आपका क्वेश्चन नंबर वन देखिए क्वेश्चन नंबर वन जो है इसमें क्या है सूचनानुसार कृतियां कीजिए सूचनानुसार कृतियां कीजिए आपको पता है कि हिंदी का जो पढ़ाई हम करते हैं वो आपको डाइजेस्ट से ज्यादा पढ़ने क्योंकि क्वेश्चन टेक्स्ट बुक में ज्यादा क्वेश्चन नहीं होते तारों के उदित और अस्त होने के बारे में कल्पना ये आपको पूरा करना है उसके बाद आपका क्वेश्चन है चांदनी रात की विशेषता है जो भी है वो आपको लिखना है 8 विशेषता है यहाँ पे निम्नलिखित पंक्तियों का सरल अर्थ लिखिए चारु चंद्र जोको से उसके बाद आप देखेंगे कि पर्यायवाची शब्द कुछ यहाँ पे देखिए तरु तरु मतलब क्या होता है पेड़ है वृक्ष है वसुंधरा धरती अवनी पृथ्वी चंद्र चांद जो भी आपको लिखने यहाँ पे पर्यायवाची समवर्ती शब्द लिखे अरण्य उद्यान और कृषक तो ये जो भी आपके हमने देखे ये जो हमारी पहली कविता हमने लिख ली है यहाँ पे तो ये देखे जी कविता ही कविता पूर्णपणे आपण घेतलेली आहे या ठिकाणी मैथिली चांदनी रात ठीक है हाँ बघा ही कविता पूर्ण आपण घेतली आता आपल्याकडे आपण जास्त खूप लोड एकदम घेणार नाही आपण हळू आवाज तुमचा चालू करा काही प्रॉब्लेम नाही आवाज आपण खूप लोड एकदम घेणार नाही आपण काय करणार आता एवढा आठवडा माझ्या मते 2-3 दिवस आपण थोडस हिंदी घेऊया म्हणजे थोडस रिलॅक्स होतील आणि मुलं येतील कारण मुलांना अजून माहित नाही आज काल 2 होते आज भार्गव ने आलाय आज तुम्ही तरी 10 जण आला 10-12 जण उद्या आणखी काही मुलं येतील कळलं मग अशा प्रकारे काय करू आपण हळूहळू एवढा आठवडा आपण चालू ठेवू रविवारी सुट्टी देऊ तुम्हाला नेहमीप्रमाणे एवढा आठवडा चालू ठेवू आपण फक्त हिंदी घेऊया आणि मग नेक्स्ट आठवड्यापासून तुमचे बाकीचे विषय आपण चालू करून देऊ आणि हा जो व्हिडिओ आहे ना हा पूर्ण रेकॉर्ड झालाय आजचा आपण जेवढी तुमचा हिंदी घेतलाय ना तुम्ही जॉईन झाले नाही झाले सगळं रेकॉर्ड झालंय हे याचा व्हिडिओ पण तुम्हाला पाठवतो मी मग तुम्ही काय करा हा व्हिडिओ पण बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला परत कळेल काय तुमचं मिस झालं एखाद्या गोष्ट तुम्हाला कळली नाही काही नाही हे तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा कळून जाईल कोण येतंय कोण जातंय कळत नाही मला नेटवर्कचे प्रॉब्लेम सगळ्यांचे असतात थोडंसं आपण एक दोनदा ट्राय केलं की तुम्हाला आता तुम्हाला कळलं सगळ्यांना जॉईन कसं व्हायचं ते कळलं ना प्रगती ओके ओके तर मग आजचा लेक्चर मी थांबवतोय आणि ग्रुपवर सतत राहा म्हणजे तुम्हाला ग्रुपवर माहिती पाठवेल साहिल शेडगे गावाला काय इथे साहिल शेडगे नाही सॉरी आपला हा पाटील तर आजचा लेक्चर आहे ना आपण माझ्याकडे हा बोला काही डाऊट आहे कोणाला विचारून घ्या चहा घ्या तोपर्यंत काही डाऊट आहे का विचारा बरं अजून काही दुसऱ्या विषयाचा काय शाळेचं चालू आहे अरे भार्गव आलास का मला वाटलं गायब झालास ते नाव टाकलं नाहीस ना वेगळंच नाव आलं इथे OPWTAM वगैरे वगैरे तुमची नावं टाका ना काही प्रॉब्लेम नाही म्हणजे तुम्हाला आता उद्या कळेल आता आपलं प्रज्ञा गावाला आहेस का प्रज्ञा आवाज चालू करा ना आवाज चालू करा बरं गुड कालच्या पेक्षा आज आपला
कालच्या पेक्षा आज आपला बऱ्यापैकी चांगला लेक्चर झालाय माझ्या मते. तर असंच आपण दररोज थोडा थोडा अभ्यास सुरू करून देऊ एवढ्या आठवड्यामध्ये. तर आपला आहेच बर. शाळेतून अभ्यास चालू झाला सगळ्यांचा? शाळेतून अरे शाळेतून अभ्यास चालू झाला का? आवाज कोणाला जातो की नाही माझा? आवाज चालू करा ना तुमचे, अनम्यूट करा ना, साऊंड अनम्यूट करा ना. सिमरन, साहिल, हा मग काय झालं बोला, शाळेतून अभ्यास चालू झालाय का? ठीक आहे ठीक आहे, बरं असू द्या. आपण थोडं थोडं सुरू केलेलंच आहे आणि एवढा आठवडा आपण हिंदीच घेऊ, दोन तीन दिवस शनिवार पर्यंत. नेक्स्ट मध्ये काय करू आपण, मग थोडस तुमचं मॅथ्स वर पण सुरू करू, बाकीचे मुलं येतीलच तोपर्यंत. आपण आणि तुमचे मित्र जे आले नाहीत ऐका. हा बोल प्रगती, बोल प्रगती, बोल. तुझा आवाज येत नाही, आवाज अनम्यूट कर, आवाज आवाज अनम्यूट कर. हा बोल. आलाय का अभ्यास? हो. कोणता ऍप आलाय? दीक्षा ऍप आहे. दीक्षा आहे का? चांगलंय ना. दीक्षा तर जुनं ऍप आहे आपलं, दीक्षा पण चांगलंय. पण दीक्षा मध्ये काय होतं की तुम्ही फक्त ऍप मध्ये अभ्यास करू शकता, याच्यामध्ये कसं मी तुम्ही माझ्याशी बोलू शकता डायरेक्ट, है की नाही? तुम्ही माझ्याशी बोलू शकता, काही डाऊट आहे तुम्हाला डायरेक्टली मी विचारू शकता. आणि याचा आपला हा व्हिडिओ आहे ना, पूर्ण व्हिडिओ पण तुम्हाला पाठवतो लगेच. आता 10 मिनिटात तुम्हाला व्हिडिओ पण तुमच्या ग्रुपमध्ये व्हिडिओ पण येईल. हा परत व्हिडिओ बघा, जे सगळं आपण पाहतो ना सगळं त्या व्हिडिओ मध्ये येणार. ठीक आहे, अजून काही डाग येत नाही. आरती किती रे? आरती, आरती, आरती भार्गव, भार्गव, भार्गव काय म्हणतोस? शेडगे आवाज येत नाही तुझा. ठीक आहे, आजचा लेक्चर ऐका, आजचा लेक्चर मी थांबवतोय. उद्या बरोबर 9 वाजता आपण भेटूया. ठीक आहे, चला बाय, बाय करा सगळे. Bye. Bye. Good.